नय्य साडी साडी उजव्याहल्या वडवडलेच्या बरे पैवाऱ्याला सूर नय्य साडी साडी उजव्या छपर में रात छडेव्या धार करव्या धारी धारी उजव्याहल्या वडवडलेच्या बरे पैवाऱ्याला लतीफ चवेला लतीफ चवेला सापत पुनल पारी पारी उजव्याहल्या वडवडलेच्या बरे पैवाऱ्याला सूर नय्य साडी साडी नय्य साडी साडी उजव्या सूर नय्य साडी साडी उजव्या। अस्सलाम वालेकुम, मैं अक्सर खींचा नवी वीडियो ठाई रही हमारा इलेक्ट्रॉनिक डायरी 111 उनकी प्लीज़ यूट्यूब पे सब्सक्राइब करो, उनके सब्सक्राइबर्स के बनाए। थैंक यू।